ऍक्शनला रिॲक्शन असतेच, मात्र कुठल्याही आंदोलनाचं समर्थन करणार नाही शिंदेची प्रतिक्रिया. तर आता जे घडतंय ते महाराष्ट्रात आधी कधीच घडलं नव्हतं, अजित पवारांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे, जितेंद्र आव्हाड, मिटकरींच्या गाडीवर हल्ला, राज्यात प्रचंड दहशत सुरू. ठाकरेंच्या ताफ्यावर हल्ल्याची सखोल चौकशी व्हावी, सुप्रिया सुळेंची माहिती. ठाकरे गटानं सुरुवात केल्यानं मनसैनिकांकडून प्रत्युत्तर. राज ठाकरेंसोबत घडलं नसतं तर अशी प्रतिक्रियाही आली नसती. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यावर उदय सामंतांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंच्या गाडीवरील हल्ल्यानंतर कोल्हापुरात ठाकरे गट आक्रमक. ठाकरे गटाकडून कोल्हापुरातील मनसेच्या शाखा फलकांची तोडफोड. ठाण्यात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काढलेले बॅनर अज्ञातांनी पुन्हा लावले. बॅनरवर ठाकरे, पवार, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं व्यंगचित्र. 17 तारखेला 3 वर्षांच्या ITR रिटर्न्सच्या कॉपी घेऊन येते. अजित पवारांनी त्यांचे डिटेल्स आणावे. सुरत चव्हाणांच्या आव्हानानंतर अंजली दमान यांचं अजित पवारांना चर्चेचं खुलं आव्हान. मी बाळासाहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता, मी सुपाऱ्या घेत नाही. कधी काळी राज ठाकरे पवारांच्या घराचे उंबरठे झिजवायचे. राज ठाकरेंच्या करवली टीकेवर संजय राऊतांचं उत्तर. सोलापुरातील कुर्डुवाडीजवळ मराठा आंदोलकांनी शरद पवारांची गाडी अडवली. मराठा आरक्षणाला पाठिंबा. तरुणाने भूमिका विचारल्यानंतर पवारांचं उत्तर. सेबी अध्यक्ष माधवी पुरी बुच यांचा अदानी ऑफशोअर संस्थेत हिस्सा, म्हणून अदानी मनी सिफनिंग घोटाळ्यात कारवाई नाही. हिंडेनबर्गच्या नवीन अहवालात माहिती. एवढं समोर येऊनही सरकार गप्प बसत असेल तर सरकार भ्रष्ट आहे. हिंडनबर्गचा अहवाल समोर आल्यानंतर संजय राऊतांची टीका. विधानसभेला महाविकास आघाडी 180 आकडा पार करणार. महायुतीच्या 100 पेक्षा कमी जागा येतील, नाना पटोलेंचा दावा. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नुकसानीची अजित पवारांकडून पाहणी. मुख्यमंत्री शिंदेंकडूनही नाट्यगृहासाठी 20 कोटींची घोषणा.